नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासिकेला आपण चौथी बुद्धिमत्ता या विषयांतर्गत तर्कसंगती व अनुमान यामध्ये अभाषिक अंतर्गत आकृत्या मोजण्यास शिकलेलो होतो। आजच्या तासिकेला आपण चौथी बुद्धिमत्ता या विषयांतर्गत जलप्रतिबिंब या नवीन घटकाला सुरुवात करणार आहोत। आज आपण काय शिकणार आहोत तर आज शिकूया आकृत्या, अंक आणि अक्षरे यांचं जलप्रतिबिंब। आता बऱ्याच विद्यार्थी मित्रांना मी नेहमी म्हणतो त्याप्रमाणे जलप्रतिबिंब म्हणजे काय हे माहित असणार आहे, त्यांच्यासाठी उजळणी व नवीन विद्यार्थी मित्रांना माहिती होईल। ठीक आहे, घटक तेच असतात, तिसरी असो, पाचवी असो किंवा आठवी असो, फक्त त्याची काठिण्य पातळी वाढते। याबद्दल आपली चर्चा झालेली होती। ठीक आहे, पाहूया जलप्रतिबिंब म्हणजे काय। आता जल याचा अर्थ काय हो तर पाणी, म्हणजे पाण्यात दिसणारी आकृती तुम्ही सांगायची। आता पाणी कुणीकडे पाहायला मिळतं आपल्याला खालच्या बाजूला। पाणी पाहायचं म्हटलं की आपल्याला खाली पाहावं लागतं, म्हणजेच काय खालच्या बाजूला आपल्याला मिळते आकृती, म्हणून मी इथं खालचा भाग रिकामा ठेवलाय बघा, आहे का। तर आता इथं आपल्याला जलप्रतिबिंब मिळवायचं आहे, पाण्यातील प्रतिबिंब मिळवायचं आहे। तर काही बेसिक गोष्टी, पायाभूत गोष्टी जाणून घेऊया। एक लक्षात घ्या, पाण्यामध्ये उभी रेष आणि आडवी रेष जशास तशी दिसते, म्हणजे जशी उभी रेष आहे जशी आडवी ती तशीच दिसते, परंतु लक्षात घ्या ती उभीच असली पाहिजे, सरळ असली पाहिजे। ती आडवी अशी आडवी सरळ असली पाहिजे। आपण एक उदाहरण घेऊया, समजा मी उदाहरणासाठी असं घेतलं आणि इथं वर एक चौकोन काढला समजा, बरोबर। तर लक्षात घ्या यातला आपल्याला जलप्रतिबिंब मिळवायचं आहे। आता याचं जलप्रतिबिंब कसं मिळेल तर उभी रेष कोणती आहे तर ही उभी रेष आहे अशी मिळणार आहे। आता या उभ्या रेषेच्या वरच्या बाजूला जलप्रतिबिंबामध्ये नक्की काय होतं तर नुसतं एवढंच होतं की वरची बाजू खाली जाते, खालची बाजू वर येते। वाक्य महत्वाचं आहे, परत लक्षात घ्या, जलप्रतिबिंबामध्ये वरचा भाग खाली जातो व खालचा भाग वर येतो। चला ठीक आहे, पण उभा आणि आडवा अजिबात बदलत नाही, उभं ते उभंच, आडवं ते आडवं, पण ते सरळ असलं पाहिजे। बघा उभी रेष आहे ती सरळच आहे, आडवी ती पण सरळच आहे, त्यामुळे उभ्या असो किंवा आडवी असो ती सरळ पाहिजे, हे लक्षात घ्या। ठीक आहे, इथं आपल्याला सरळ होती तर सरळ काढली। आता या रेषेच्या वरच्या बाजूला चौकोन आहे, इथं वरच्या बाजूला आहे ना, इथं मग खालच्या बाजूला काढायचा, कारण वरचा भाग खाली खालचा भाग वर, अशा पद्धतीने तुम्हाला याची जलप्रतिबिंब मिळून गेलेला आहे। परंतु जर रेष तिरकी असेल तर समजून घ्या, रेष जर अशी तिरकी असेल तर ती पाण्यामध्ये अशी जाणार आहे, रेष जर प्रश्नामध्ये अशी असेल तर ती पाण्यामध्ये अशी जाणार आहे। याचा अर्थ काय हो, जुळवायचं, असं जुळवायचं, हे लक्षात घ्या। अशी असेल तर अशी जाईल, अशी दिली असेल तर ती अशी येईल। या पद्धतीने तिरप्या रेषांमध्ये बदल होतो, मात्र उभ्या आणि आडवी सरळ असेल तर ती जशास तशी असते। आणि सर्वात महत्वाचं वाक्य की वरची गोष्ट, जी वरचा भाग आहे तो खाली जातो, खालचा भाग वर जातो। आता चला सुरुवात करूया आपल्या या प्रश्नांना। जलप्रतिबिंब म्हणजे काय या अंतर्गत आपण प्रत्येक उपघटकावर आधारित प्रश्न मांडलेत, करूया यांचा सराव। आता लक्षात घ्या, आपण आत्ताच बघितलं की उभा आणि आडवं सारखं असतं, मग त्याचाच आपण फायदा घ्यायचा। प्रत्येक आकृती, प्रत्येक अंक याच्यामध्ये उभं काय आहे का, आडवं काय आहे का हे बघायचं। आणि हो, अजून एक चर्चा करायची बघा, गोल आहे असा दिसतो आणि अर्धगोल जर असेल, हा अर्धगोल सुद्धा आहे असा दिसतोय बघा, आहे का। जर समजा इकडं असेल तर तो इकडं असा दिसेल, पलटी मारून बघा। ठीक आहे, गोल असेल किंवा अर्धगोल असेल। आता मला वाक्य महत्वाचं असं सांगायचं आहे की आता आपण प्रश्न सोडवणार आहोत, तर हे प्रश्न आपण फक्त पाहून कल्पनाशक्ती विचार करून उत्तर सोडवणार आहोत। समजा यामध्ये तुम्हाला काही थोडंसं अडचण आली असेल तर तुम्ही काय करायचं, आता मी लगेचच याच घटकामध्ये हे झाल्या मी काही प्रश्नांचं स्वरूप तुम्हाला सांगणार आहे की प्रश्न कसा विचारतात, आणि त्याच्यामध्येच आपण 2 ते 3 क्लुप्त्या बघणार आहोत। त्या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आपण जलप्रतिबिंब मिळवू शकतो, एक 10 सेकंदामध्ये उत्तर मिळून जातं। परत लक्षात घ्या, आता आपण नुसतं पाहून सोडवतोय, तर यानंतर मी प्रश्नांचा सराव घेणार आहे, त्यामध्ये तुम्हाला मी काही क्लुप्त्या सांगणार आहे, त्या क्लुप्त्याने लगेचच तुम्ही उत्तर मिळवू शकता। सुरुवात करूया निरीक्षणाने सोडवायला। बघा याच्यामध्ये उभं काय हो, हे अक्षर आपल्याला पाण्यातलं मिळवायचं आहे। याच्यामध्ये बघा ही उभी रेष आहे का, ही उभी रेष आहे, ही उभी रेष आयाशी येणार आहे। आता या उभ्या रेषेच्या वरच्या बाजूला ही आडवी रेष आहे, तर ही कुणीकडे येईल, खालच्या बाजूला। बाजू नाही बदलणार, फक्त वरचं खालचं बदलणार। इकडे रेष आहेत ना, इकडेच काढा, बघा इकडे काढली का। चला दुसरी रेष पण कुणीकडे आहे, वरच्याच भागात आहे बघा, त्याच्या खाली लगेच, मग इथं त्याच्या वर काढून टाका लगेच, झालं बघा आकृती तयार। म्हणजेच काय, याचं जलप्रतिबिंब असं मिळणार आहे। तुम्ही जर ही आकृती अशी पलटी करून बघितली तर तुम्हाला अशी मिळणार आहे, निम्म्यापासून वरच्या बाजूला 2 रेषा आहेत, निम्म्यापासून खालच्या बाजूला 2 रेषा काढल्या, मिळालं उत्तर। ठीक आहे, आता पुढच्या आकृतीकडे येऊया। पुढच्या आकृतीकडे जर आपण आलो तर बघा, इथं मला उभी दिसते, इथं उभी दिसते, उभ्या आणि आडव्या शोधायच्या, इथं उभी आहे अशी मिळणार आहे। आता ही आडवी बरोबर मधोमध आहे,
तर बरोबर मधोमधच राहणार आहे, कारण मधोमध असणारी आडवी रेष पण बदलत नाही. आपण बघितलं आडवी रेष पण बदलत नाही, पण ती मधोमध आहे म्हणून बदलत नाही, लक्षात घ्या. आता जरा ही आकृती बघा बरं, याच्यामध्ये ही उभी रेष आहे ना, उभी रेष काढून घ्या. पण थांबा सर, तुम्ही म्हणाल आडवी रेष बदलत नाही, मग मी असं काढतो, नाही जमणार, चुकणार हे का हो? मग हेच तर लक्षात घ्यायचं आपल्याला. इथं आपण रेष आहे अशी का ठेवली, तर बरोबर या दोघांच्या मध्ये मधोमध असेल तर ती आहे अशी राहते, परंतु या रेषेच्या ही रेष बघा वरच्या बाजूला आहे, बरोबर आहे का? या रेषेच्या वरच्या बाजूला आहे. उत्तरामध्ये या रेषेच्या खालच्या बाजूला काढायची. हे झालं आपलं खरं उत्तर तयार. म्हणजेच काय, आपल्याला याचं जलप्रतिबिंब या पद्धतीने मिळणार आहे. पलटी मारून अक्षर पाहिली तर तुम्हाला तुमचं उत्तर योग्य मिळेल. आता येऊया अंकांकडे. अंकांकडे येताना सुद्धा चला, उभी रेष आहे का? बघा इथं उभी रेष दिसते मला, उभी रेष आहे अशी काढून घ्या. आता ही तिरकी रेष अशी आहे बघा, अशी अशी आहे ना, ती अशी जाईल. आताच बघितलं अशी आहे ती अशी, बघा इथं अशी आहे तर इथं अशी जाईल, म्हणजे तिरकी जाईल. आता या उभ्या रेषेच्या खालच्या बाजूला आडवी रेष आहे, या रेषेच्या वरच्या बाजूला काढा आडवी. झालं बघा एक तयार. पलटी मारून बघा आहे असा दिसेल. आता इथं उभं नाही आडवं नाही, परंतु अर्धगोल तर आहेत. विचार करा, वरचा अर्धगोल कसा आहे हो? लहान आहे. खालचा कसा आहे? मोठा. बरोबर उलट करायचं, वरचा मोठा काढायचा. का हो? कारण इथं खालचा मोठा आहे बघा, हे वर आहे हे खाली, खाली मोठा आहे ना, इथं वर मोठं काढा आणि खालचा भाग काय करा? लहान काढा. संपलं. बाकी आहे असं दिसणार आहे. तुम्ही जर हे पलटी मारून बघितलं तर तुम्हाला आहे असं दिसणार आहे. येऊया इकडं. आता याच्यामध्ये पण अर्धगोल लपलाय बघा, ओळखायला आलं पाहिजे. बघा हा आहे असा राहणार आहे, फक्त याच्या या खालच्या बाजूला आहे, तो हा वरच्या बाजूला राहणार आहे. बघा झालं बघा आकृती तयार. ठीक आहे. इथं पण तसंच होणार आहे. इथं जर बघितलं आपण तर हे आहे असा अर्धगोल आहे, हे वरच्या बाजूला आहे, हे फक्त असं खालच्या बाजूला येणार आहे. तुम्ही जर पलटी मारून बघितलं, कल्पना शक्ती विचार करून बघा, असं केलं तर 6 बरोबर दिसणार आहे, असं केलं तर 9 बरोबर दिसणार आहे. या पद्धतीने आपण जलप्रतिबिंब अंकांचं सुद्धा मिळवू शकतो. येऊया आकृतीकडे. आता आकृतीकडे जर आलो तर बघा लक्षात घ्या, आकृतीमध्ये सुद्धा आपण जलप्रतिबिंब कसं मिळवू शकतो. बघा इथं उभी आडवी दिसते का? बघा इथं मधोमध आडवी, याचा अर्थ मधोमधची रेष मिळते आपल्याला. बरोबर मधोमध मी काढली. आता या मधोमध रेषेच्या वरच्या बाजूला त्रिकोण केलाय, मी खालच्या बाजूला करतो. ठीक आहे. इथं खालच्या बाजूला त्रिकोण केलाय, मी इथं वरच्या बाजूला करतो. ठीक आहे. जशाच तशी दिसली, परंतु एक लक्षात घ्या, हा जो भरीव गोल आहे तो खाली आहे, इथं वर काढून टाका. आणि इथं वरच्या बाजूला गोल आहे मोकळा, तो खालच्या बाजूला काढा. झालं आपलं जलप्रतिबिंब तयार. म्हणजे उलट करायचं, वरचं ते खाली, खालचं ते वर. कारण बघितलंय वरची बाजू खाली, खालची बाजू वर. येऊया शेवटच्या आकृतीकडे. जर इथं बघितलं तर उभी रेष आहे का? ही उभी रेष आहे. उभी रेष जशाच तशी काढून घ्या. गोलाचा जर विचार केला मी तर गोल या रेषेच्या या बाजूला डावं उजवं काय बदलत नाही, वरचं खाली खालचं वर एवढंच. आता या उभ्या रेषेच्या या बाजूला हा गोल कसा आहे हो? खाली आहे. या उभ्या रेषेच्या खाली आहे, तर या रेषेच्या वरच्या बाजूला आहे. बरोबर. या उभ्या रेषेच्या खाली होता, या रेषेच्या वर आला. त्रिकोणाचं बघा, त्रिकोण उभ्या रेषेला वरच्या भागाला निम्म्यापासून वर चिटकून आहे, निम्म्यापासून खाली काढा. आणि आता निम्म्यापासून खाली काढताना लक्षात घ्या, त्रिकोणामध्ये बदल होतो. ही रेष अशी आहे तर ही रेष तुम्ही अशी काढून घ्या. हा त्रिकोण वर चाललाय तर हा त्रिकोण असा खाली गेला पाहिजे. बघा ही आकृती योग्य आहे. का हो? कारण लक्षात घ्या, आडवी रेष आहे अशी राहते, परंतु वरचा भाग हा वर या रेषेपासून वर त्रिकोण काढलाय तर या रेषेपासून खाली काढला पाहिजे. त्रिकोणात बदल होतो, म्हणून याचे उत्तर आपल्याला हे मिळणार आहे, जलप्रतिबिंब मिळणार आहे. यानंतर आता लगेचच आपण प्रश्नांच्या स्वरूपामध्ये अतिशय सोप्या क्लुप्त्याने जलप्रतिबिंब हे मिळवणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी प्रश्नाचं स्वरूप मांडलेलं आहे. आता हा प्रश्न कसा सोडवायचा बघा. प्रश्नाकृती आपल्याला परीक्षेला देतात व यातनं एकच उत्तर आकृती निवडायची असते. यासाठी आपण एक साध्या कागदाचा वापर करणार आहोत. क्लुप्त्या समजून घेऊया, अतिशय सोपी क्लुप्ते. आता या कागदावरती काय करायचं आहे तर दिलेली प्रश्नाकृती जशीच्या तशी काढून घ्यायची आहे. काही विद्यार्थी मित्रांना शंका निर्माण होईल की सर आमचा अक्षर खराब आहे. असू द्यात, पण आपण कच्चं तरी काम नक्कीच करू शकतो, आकृती काढू शकतो. ठीक आहे. आता या ठिकाणी जर आपण विचार केला तर प्रश्नाकृतीच इथं काढायचे. बघा मी याच्यावरती आधीच भरपूर आकृत्या तयार केल्या. लक्षात घ्या, दिलेली प्रश्नाकृतीच तुम्ही इथं काढायची आहे. चला प्रश्नाकृती काढूया. काय दिलंय? डी. चला डी काढूया. जर मी या ठिकाणी डी काढलं, बघा हे डी काढलेलं आहे मी. त्यानंतर काय व्ही आहे तर व्ही हे अक्षर काढूया. ठीक आहे. हे व्ही अक्षर काढलं. आता हे अक्षर काढल्यानंतर फक्त काय करायचं आहे, कागद या पद्धतीने फक्त दुमडायचा आहे. कसा? वरून खाली. परत लक्षात घ्या, अक्षर जशी तशी काढा आणि जलप्रतिबिंब मिळवण्यासाठी कागद हा वरून खाली असाच तुम्हाला दुमडायला हवा. दुमडल्यानंतर मागच्या बाजूला स्पष्टपणे मला इथं अक्षर उमटलेले दिसत आहेत, त्याच्यावर फक्त मी काय करणार आहे तर गिरवण्याचं काम करणार आहे. मी जर इथं गिरवलं तर बघा मला या पद्धतीने अक्षर दिसत आहेत
आता हे जे दिसतंय हेच आपलं उत्तर आहे. चला चेक करूया याच्यासारखं कोण दिसतंय. मी जर इथं बघितलं तर मला बरोबर दिसत नाही, कारण डी उलटा आहे, व्ही सुद्धा उलटं वाटतंय. इथं बघितलं तर हां, डी सारखं आहे, परंतु व्ही बघा बरोबर व्ही सारखं नाही. डी इथं बघा बरं, हां, इथं जर मी बघितलं तर हे डी आहे असं दिसतं, व्ही सुद्धा आहे असं दिसतं. याचा अर्थ या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 असं मला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पट्टीचा वापर पाहूया. पट्टीच्या साहाय्याने सुद्धा आपण याचं उत्तर सहजतेने मिळवू शकतो. ही पट्टी फक्त खालच्या बाजूला धरायची, कारण जल म्हटलं की खाली. समजा तुम्हाला आरसा काढा म्हटलं तर तुम्ही समोर धरायची, परंतु जल म्हटलं की खालीच पट्टी धरायची आणि ती फक्त ॲडजस्ट करायची. जर आपण ॲडजस्ट केली तर बघा हळूहळू तुम्हाला अक्षर पट्टीमध्ये दिसायला लागतील. इथं जर बघितलं तर स्पष्टपणे आता आकृती बसत नाही तर ठीक आहे. डी पहा, डी हे कसं दिसतंय, पर्याय क्रमांक 3 सारखं दिसतंय का, दिसतंय. आणि व्ही हे बघा पर्याय क्रमांक 3 मध्ये आहे का, आहे असं आहे. किंवा तुम्ही थोडीशी जरी ॲडजस्ट केली तुम्हाला परीक्षेला बरोबर आकृत्या मिळतात, तुम्हाला पट्टीमध्ये मावतील त्या. बघा या ठिकाणी जर बघितलं तर डी आणि व्ही स्पष्टपणे मला दिसते, जे की पर्याय क्रमांक 3 सारखं आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 असं मला मिळणार आहे. आता अंकांवर आधारित एक उदाहरण पाहूया. बघा या ठिकाणी 27 हा अंक दिलाय, तर आपण सहजतेने काढू शकतो विद्यार्थी मित्रांनो. परत एकदा लक्षात घ्या, दिलेली प्रश्नाकृतीच फक्त इथं काढायचे. चला प्रश्नाकृती काढूया. 2 ला 2 जसंच्या तसं काढूया आणि हे 7 जसंच्या तसं मी काढलेलं आहे. ठीक आहे. आता पुढचं काम काय, तर हा कागद वरून खाली अशाच पद्धतीने दुमडायचा आहे. परत लक्षात घ्या, वरून खाली अशाच पद्धतीने दुमडायचा आहे. दुमडल्यानंतर स्पष्टपणे तुम्ही घरी प्रयोग करून बघा. मला इथं स्पष्ट दिसत आहेत. तुम्ही घरी प्रयोग करून बघितलं तर तुम्हालाही मागं दिसणार आहे. थोडंसं दाबून जर आपण असं केलं तर आपल्याला ते मागं मिळू शकते. हे झालं 2 आणि हे झालं 7. मी फक्त गिरवलं बघा. आता हे कोणासारखं दिसतंय हे फक्त आपण चेक केलं की आपलं उत्तर आपल्याला मिळून गेलं. ठीक आहे. चला बघा इथं दिसत आहेत का ते एकसारखे, तर नाही. 2 वेगळं दिसतंय, 7 ही वेगळं दिसतंय. इथं बघितलं तर इथं उलटं झालंय. इथं बघितलं तर 2 दिसतंय की, परंतु 7 दिसतंय का हो, नाही. पर्याय क्रमांक 4 मध्ये यावर शिल्लक आहे तो. बघा 2 हा बरोबर 2 सारखा दिसतोय, 7 हा बरोबर 7 सारखा दिसतोय. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 असं मला मिळणार आहे. आता पट्टीच्या साहाय्यानेच याचं उत्तर मिळवूया. आत्ता आपल्याला उत्तर पर्याय क्रमांक 4 मिळालेलं होतं. ठीक आहे. पट्टी खाली धरायची आणि फक्त ॲडजस्ट करायची. बघा लगेचच तुम्हाला तुमचं उत्तर मिळणार आहे. स्पष्टपणे आपल्याला दिसतंय बघा, ही आकृती पर्याय क्रमांक 4 सारखी दिसते आहे का. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर मला पर्याय क्रमांक 4 असं मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता आकृती हा भाग शिल्लक आहे, तर आकृतीवर एक उदाहरण घेतलेलं आहे. आपल्याला कसलीही आकृती विचारू द्या, आपल्याला ती कच्ची काढता आली पाहिजे. येते आपल्याला काढता, आपण सराव केल्यानंतर. बघा याच्यामध्ये आकृतीमध्ये काय लपलंय, तर ही उभी रेष लपली. ठीक आहे. या उभ्या रेषेनंतर इकडं थोडासा असा अर्धा भाग केलाय आणि इथं मोकळा गोल काढलेला आहे. इकडं हा भाग सुद्धा असा इकडं घुमवलेला आहे आणि इथं भरीव गोल काढलाय. झाली बघा आकृती तयार. ठीक आहे. आता हा कागद कसा दुमडायचा, वरून खालीच. कसा, वरून खालीच असा दुमडायचा आहे. जर मी असा दुमडला तर मला इथं स्पष्टपणे माझी आकृती मिळते. मला मी जर विचार केला असा तर बघा या ठिकाणी मी आता इथं आकृती तयार करतोय. ही झाली माझी आकृती तयार. तुम्हाला दिसत नसलं तरी तुम्ही घरी सराव केला तर तुम्हाला नक्कीच हे पाहायला मिळणार आहे, हे बघायला मिळणार आहे. ठीक आहे. माझी आकृती तयार झालेली आहे. फक्त ती कोणासारखी दिसते मला हे फक्त चेक करायचं आहे. बघा याच्यासारखी दिसते का, इथे नाही दिसत. इथे बघितली तर इथे वाटते त्यासारखी, पण जरा बघा बरं, हा भरीव गोल आहे इथं मोकळा आलाय. ठीक आहे. नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. इथं बघितलं तर दोन्ही पण भरव आहेत. जर आपण चौथा पर्याय चेक केला तर बघा चौथ्या पर्यायामध्ये आहे अशी आपल्याला आकृती पाहायला मिळते, जशाच तशी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर अशा प्रकारे आपल्याला पर्याय क्रमांक 4 असं मिळणार आहे. तुम्हाला जर आकृती काढायला अवघड वाटत असेल तर तुम्ही पट्टीचा वापर करू शकता. बघा पट्टीचा वापर केला तर लगेचच तुम्हाला इथं बघा 2 सेकंदामध्ये आकृती काढावी लागत नाही आपल्याला. बघा आहे का, आकृती न काढताही आपण स्पष्टपणे यामध्ये पाहू शकतो की ही आकृती आपल्याला पर्याय क्रमांक 4 प्रमाणे स्पष्ट दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 असं आपल्याला मिळणार आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चौथी बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत जलप्रतिबिंबामध्ये आकृत्या, अंक आणि अक्षरे यांचं जलप्रतिबिंब कसं मिळवता येईल याविषयी माहिती घेतली. पट्टी धरण्याचा सराव करा, कागदावर आकृत्या काढण्याचा सराव करा. तुम्हाला नक्कीच 10 सेकंदामध्ये याचं उत्तर मिळणार आहे. तुम्ही या सर्व गोष्टींचा सराव करा, कारण यावर आधारित तुम्हाला एक क्वेश्चन बँक टेस्ट स्वरूपात मिळते. ती तुम्ही चांगल्या पद्धतीने सोडवू शकता. ती सोडवा, जेणेकरून याचा पाया पक्का होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे.
त्याचबरोबर जलप्रतिबिंब काढताना एक लक्षात घ्या, सूचना फार महत्वाची आहे. जल म्हटलं की खालीच पट्टी धरायची, आरसा म्हटलं की पुढं. त्यामुळं रेषेवर न जाता सूचना काय, जल म्हटलं ना पाणी खालच्या बाजूला पट्टी किंवा कागद वरून खाली दुमडायचा आहे आणि तुम्ही तुमचं उत्तर मिळवायचं आहे. याविषयी अधिक माहिती मिळवा, याचा अभ्यास करा, सराव करा. धन्यवाद.